त्र्यंबकेश्वर राजमहेंद्रे गोदावरी परिक्रमा यात्रेचे नाशिक तालुक्यात भव्य स्वागत। विश्वकल्याणकरिता आयोजित करण्यात आलेल्या आणि नर्मदा परिक्रमा इतक्याच महत्त्वाचे असलेल्या त्र्यंबकेश्वर राजमहेंद्रे गोदावरी परिक्रमा यात्रा पहिल्या टप्प्यात नाशिक गिरणारे येथे आली असता गोदावरी परिक्रमा यात्रेचे भव्य स्वागत करण्यात आले। या गोदावरी परिक्रमा यात्रेत देशभरातील विविध धर्मपीठांचे 300 अधिक साधू मंत सहभागी झाले। गिरणारे परिसरात आगमन झाल्यानंतर साधू महंतांची परिसरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली। साधू महंतांवर जेसीबी मधून पुष्पवृष्टी करण्यात आली। मंगल विठाधीश्वर 1008 श्रीमंत माधवाचार्य महाराज यांची प्रमुख उपस्थिती या यात्रेचे प्रमुख वैशिष्ट्य आहे। रविवारी सकाळी 8 परिक्रमा यात्रेचे गिरणारे ते आगमन झाल्यावर भाविकांनी साधू महंतांचे भव्य स्वागत केले। परंपरेप्रमाणे गिरणारे येथील बालाजी मठ येथे संत महंतांचा विश्राम आणि मार्गदर्शनाचा कार्यक्रम झाला। महंत भाविकांना आशीर्वाद देऊन धर्मलक्षणाबाबत मार्गदर्शन केले। त्यानंतर परिक्रमा यात्रा पुढील कार्यक्रमासाठी रवाना झाली। धर्म का हमारा प्रथम परिक्रमा गोदावरी परिक्रमा होता है। बहुत कालों से गोदावरी परिक्रमा बंद हो चुका था। हमारे भारतवर्ष के सभी संत महंत मंडलेश्वर महामंडलेश्वर जगतगुरु सभी मिलकर के निर्णय लिया जो हम लोग गोदावरी परिक्रमा पुनः शुरू करेंगे, जिसके नाते सनातन धर्म का प्रचार प्रसार बढ़ते रहेगा और गोदावरी मैया का भी उद्धार होते रहेगा। और हम लोग कहा कि ये जो गिरनार गांव श्री मंगलदास जी महाराज ने इतना स्वागत किया, गिरनार भक्तजनों से इतना है, सभी मिलकर खूब खूब परिक्रमा के लिए स्वागत किए। हम सभी को खूब धन्यवाद। नाशिक लोकशाही न्यूज ब्यूरो रिपोर्ट, नाशिक।